हिरव्या कृष्णाला अव्यन मन तू गाई आईला अव्यन मन दशमुखी रावणा वाडवडीला जपलेला ठेवा वाडवडीला जपलेला ठेवा गलेत विगुण गाणगा वाईला नमन धरे भगवान वाईला नमन धरे प्रथम वंदन सृष्टीचा विधाता त्या गणरायाला करीतो मुद्रा मानाचा रंग देवतानी माझ्या लाड
शुभ कार्य करताना सर्वप्रथम श्री गणेशाचे पूजन केले जाते, त्यानंतर सर्व कार्य सिद्धी जाते. म्हणूनच गणेशाच्या रूपात आम्ही रंगदेवतेची आळवणी आमच्या गीतातून सादर करत आहोत. हॅलो वंदितो आईला माझा जुगाईला वंदितो आईला माझा जुगाईला धावून यावे हो धावून यावे आज शुभ कार्याला वंदितो आईला माझ्या जुगाईला वंदितो आईला माझ्या जुगाईला धावून यावे हो धावून यावे आज शुभ कार्याला वंदितो आईला माझ्या जुगाईला वंदितो आईला Oh,